नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. दानशूर आणि महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा 2 जून रोजी 72वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त 30 ते 31 मे पर्यंत नावेखाडी क्रिकेट क्लबच्या वतीने नावेखाडी उत्तरपाडा येथील श्री महेश्वरी मैदानावर लोकनेते रामशेठ ठाकूर चषक 2023 प्रकाश झोतातील भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेतील विजेत्या संघास 2 लाख रुपये आणि भव्य चषक तर उपविजेत्या संघास 1 लाख रुपये आणि भव्य चषक, मालिका विरास, मोटरसायकल तसेच उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षकास प्रत्येकी 10,000 रुपये आणि चषक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तर ग्रामस्थ मंडळ नावेखाडी आणि श्री म्हसेश्वर मंदिर कमिटीच्या वतीने 1 जून रोजी सायंकाळी 7:30 वाजता रामबाग येथे सुप्रसिद्ध गायिका आर्या आंबेकर यांच्या सुमधुर आवाजातील गाण्यांची मैफिल होणार आहे. 2 जून रोजी सायंकाळी 6 ते 8 दरम्यान सत्यनारायणाची महापूजा आणि महाप्रसाद, तर त्याच दिवशी सायंकाळी 7:30 वाजता जल्लोष सुवर्णयुगाचा हा नृत्य आणि हास्य मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमांचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन रामबाग व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष आणि नावे ग्रामपंचायत सदस्य सागर ठाकूर, मंदिर कमिटीचे अध्यक्ष CL ठाकूर आणि नावे क्रिकेट क्लबने केले आहे. पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांचा वाढदिवस पनवेल तालुक्यात विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करून साजरा झाला. याअंतर्गत कामोठे येथे परेश ठाकूर चषक 2023 ते रजनी क्रिकेट स्पर्धा रंगली. कामोठे सेक्टर 11 येथील बुद्धविहार मैदानावर 27 आणि 28 मे दरम्यान ही स्पर्धा खेळली गेली. या स्पर्धेचे उद्घाटन माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, माजी नगरसेवक विकास खरत, युवा नेते हॅप्पी सिंग यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, क्रीडाप्रेमी आणि खेळाडू उपस्थित होते. या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. राज्याचे सार्वजनिक बांधकाम, अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री रवींद्र चव्हाण आज रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यात ते मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत. मंत्री रवींद्र चव्हाण आज सायंकाळी मुंबई गोवा महामार्गावर पॅकेज 3 कशेडी घाट ते भोगाव खुर्द या 13 किलोमीटर रस्त्याची पाहणी करतील. त्यानंतर महामार्ग पॅकेज 2 भोगाव खुर्द ते मस्त मालवणी हॉटेल या 30 किलोमीटर रस्त्याची पाहणी सायंकाळी 5:30 ते 6:30 वाजता मस्त मालवणी हॉटेल येथे आगमन आणि राखीव, 6 ते 6:15 वाजता महामार्ग पॅकेज 2 मस्त मालवणी हॉटेल ते वडपाले या 10 किलोमीटर रस्त्याची पाहणी, 6:15 ते 7:15 वाजता महामार्ग पॅकेज 1 वडपाले ते इंदापूर या 26.75 किलोमीटर रस्त्याची पाहणी, 6:15 ते 10:00 वाजता इंदापूर ते पळसपे या NHAI विभागाच्या 84 किलोमीटर रस्त्याची पाहणी करणार आहेत. पनवेलच्या तालुक्यातील कोंडगाव परिसरातील बेकायदा वास्तव्यास असलेल्या 3 बांगलादेशी नागरिकांना अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने अटक केली. या कारवाईमध्ये 1 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश आहे. पनवेलच्या कोंड भागातील अवधूत बिल्डिंगमध्ये काही बांगलादेशी राहत असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला मिळाली होती. माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल आहेर यांनी त्यांना पकडण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नीलम पवार आणि त्यांच्या पथकाने शाबीर बाबू मुल्ला, तुमतुमी खानम मंडल आणि सोनाली अजुमुल शेख या तिघांना ताब्यात घेतले. चौकशीमध्ये सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यानंतर त्यांनी बांगलादेशातील उपासमारीला कंटाळून भारतात प्रवेश केल्याची कबुली दिली. हे नागरिक बांधकाम साईटवर मजुरी आणि घरकाम करून 6 महिन्यांपासून या ठिकाणी राहत असल्याचे तपासात आढळून आले. त्यानुसार या सर्वांविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. कर्जत शहराच्या भिसेगाव खिंडीमध्ये चालत्या टेम्पोला आग लागली असून या आगीमध्ये टेम्पो रस्त्यात जळून गेला. टेम्पो चालकाने प्रसंगावधान राखल्याने जीवितहानी टळली. खोपोली पळसदरी रस्त्याने हा टेम्पो कर्जत शहराकडे सामान घेऊन येत होता. सोमवारी सकाळपासून वातावरणात प्रचंड उष्मा जाणवत होता आणि हा टेम्पो भिसेगाव खिंडीत आला असता टेम्पोने अचानक आग लागली. त्यावेळी चालकाने उडी मारून बाहेर येत मदतीसाठी आवाहन केले. यावेळी स्थानिक दुकानदारांनी कर्जत नगर परिषदेत फोन करून अग्निशमन यंत्रणा बोलावली. मात्र अग्निशमन यंत्रणा पोहोचेपर्यंत गाडी 90% जळून खाक झाली होती.
मुरुड तालुक्यातील एकदरा गावात सध्या पिण्याच्या पाण्याकरिता गावातील महिलांना पायपीट करावी लागत आहे. पाणी योजना राबवून सुद्धा येथे पुरेसे पाणी मिळत नसल्याने येथील महिलांना पाण्याच्या शोधात फिरावे लागत आहे. शासन पाणी पुरवठा योजनेसाठी लाखो रुपये खर्च करते, परंतु प्रभावी पाणी योजना होत नसल्याने येथील ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त होत आहे. 2800 लोकसंख्या असलेल्या एकदरा गावाला मुरुड खारांबोली धरणातून पिण्याचे पाणी गावाला पुरवले जाते, परंतु ज्या पाईपलाईनद्वारे पाणी दिले जाते ती अनेक वर्षे जुनी झाल्याने वारंवार नादुरुस्त होत आहे, त्यामुळे गावापर्यंत पाणी पोहोचू शकत नाही. यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. महिला पुरुष सकाळच्या दरम्यान हातात हंडे, कळशा आणि ड्रम घेऊन मुरुडला पायी घेऊन रस्त्यावर असणाऱ्या नळामधून पाणी भरावे लागत आहे. यासंदर्भात एकदरा गावचे रहिवासी जगन्नाथ वागरे यांना विचारणा केली असता आम्हाला नवीन पाईपलाईनकरिता शासनाकडून जलजीवन मिशन या निधीतून 1,45,00,000 रुपयांची निधी मंजूर झाली असून ते काम अलिबाग येथील निनाद साळुंके यांना देण्यात आले आहे. लवकरच हे काम पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. नेरळ ग्रामपंचायतीच्या मालकीच्या राजमाता जिजामाता भोसले तलावातील मातीचा गाळ काढण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. गेल्या 4 वर्षापूर्वी तलावातील गाळ काढून तलावाचे खोलीकरण करण्यात आले होते. मागील वर्षी या तलावाचे सुशोभीकरण करण्याचे काम राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आले होते. राजमाता जिजामाता तलावाची दुरुस्ती श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून काही वर्षापूर्वी करण्यात आली होती. त्यावेळी श्री सदस्यांकडून चांगल्या पद्धतीने गाळ काढण्याचे आणि तलावातील पाण्याची गळती थांबवण्याचे काम करण्यात आले होते. त्यानंतर तब्बल 2 वेळा तलावातील गाळ काढण्याचे काम होत आहे. गाळ काढण्याचे काम JCB मशीन आणि ट्रॅक्टर यांच्या माध्यमातून सुरू असून त्याचा सर्व आर्थिक भूर्दंड नेरळ ग्रामपंचायतीवर येऊन पडला आहे. सध्या तलावातील सर्व गाळ काढण्यात आला असून त्या ठिकाणी साठून राहणारे पाणी जमिनीत झिरपू नये यासाठी तलावाच्या कडेने दगडी पिचिंग करण्यासाठी दगड आणून टाकण्यात आले आहे. त्या कामाचा फायदा राजमाता जिजामाता तलावाची भूजल क्षमता वाढण्यास मदत होणार आहे. मुरुड तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत हद्दीत असणारे मासळी मार्केट हे खूप जुने झाले असून ते नवीन स्वरूपात केले जावे अशी मागणी नांदगाव ग्रामस्थांकडून भाजपचे उपाध्यक्ष स्वप्नील चव्हाण यांच्याकडे करण्यात आली होती. ग्रामस्थांचा आदर राखत भाजपतर्फे या मासळी मार्केटच्या इमारतीवर आकर्षक रंगरंगोटी करण्यात आली. यासाठी भाजप उपाध्यक्ष स्वप्नील चव्हाण यांनी स्वतः लक्ष देत मासळी मार्केटमधील आतील आणि बाह्य बाजूस अशा सर्व भिंतींना आकर्षक रंगरंगोटी करण्यात आली आहे. यामुळे नांदगाव ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष स्वप्नील चव्हाण यांनी अनेक समाज उपयोगी कामे नांदगाव ग्रामपंचायत हद्दीत केली आहेत. मासळी मार्केटचे काम पूर्ण केल्याबद्दल अनेकांकडून त्यांचे कौतुक करत आहेत. अलिबाग तालुक्यातील कुरूळ ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचा पदभार ॲडव्होकेट सुलभा जनार्दन पाटील यांनी स्वीकारला आहे. कुरूळ ग्रामपंचायतीचे सरपंच स्वर्गीय ॲडव्होकेट जनार्दन पाटील यांच्या निधनामुळे सरपंचपद रिक्त झाले होते. या पदासाठी पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत जनार्दन पाटील यांच्या पत्नी ॲडव्होकेट सुलभा पाटील बिनविरोध निवडून आल्या. त्यांनी सरपंच पदभार स्वीकारला. आमदार महेंद्र दळवी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मानसी दळवी यांनी सुलभा जनार्दन पाटील यांना शुभेच्छा देत त्यांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या आहेत. लोकवस्तीमध्ये रस्त्याच्या कडेला एका वाहनातून दुसऱ्या वाहनात सिलेंडरची बेकायदा अदलाबदल करणाऱ्या 6 जणांवर पनवेल तहसीलदार कार्यालयाने कारवाई करण्यात आली आहे. या सिलेंडरची ठाणे तसेच डोंबिवली परिसरात विक्री होणार होती. कळंबोली येथील सायन पनवेल महामार्गालगत रस्त्यावरच घरगुती तसेच व्यावसायिक व्यापाराचा गॅस सिलेंडरची अदलाबदल सुरूच असल्याची माहिती पनवेल तहसीलदार कार्यालयाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पुरवठा निरीक्षक प्रदीप कांबळे यांच्या पथकाने कळंबोली परिसरात पाहणी केली होती. यावेळी रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांमधून गॅस सिलेंडर खाली उतरवून अन्य वाहनांमध्ये भरले जात असल्याचे दिसून आल्यानंतर सिलेंडर हाताळणीची आवश्यक परवानगीबाबत चौकशी करण्यात आली होती. संबंधितांकडून समाधानकारक उत्तर मिळाले नसल्याने पनवेल पुरवठा अधिकाऱ्यांनी 159 सिलेंडर जप्त केले असून या प्रकरणी 6 जणांवर कळंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विहारी गावच्या हद्दीला लागूनच असलेल्या कातकरवाडी आणि ठाकूरवाडी या गावात जाण्यासाठी असणारा रस्ता पुन्हा सुरू करण्यासाठी आदिवासी संघटनेने खालापूर तहसीलदारांना निवेदन दिले आहे. येथील जेनेट स्टील उत्पादन कंपनीने जाण्यायेण्याचा रस्ता कायम ठेवला होता, पण कंपनी बंद झाल्याने येथील सुरक्षा रक्षकांनी आदिवासी जनतेचा वहिवाटीचा मार्गच बंद केला आहे. त्यामुळे लोकांचे रोजचे व्यवहार ठप्प झाले आहेत. वयोवृद्ध,
रुग्णशाळेत जाणारी लहान मुले यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी खालापूर तहसीलदार यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी काहू निरगुडे, अंकुश ठाकूर, नारायण निरगुडे, दत्तू दोरे, जागृती शिंदे, दिलीप दाके यांच्यासह आदिवासी बांधव उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कार्याचा गौरव म्हणून मुंबईतील वांद्रे वर्सोवा सागरी मार्गाला स्वातंत्र्यवीर सावरकर वांद्रे वर्सोवा सागरी सेतू असे नाव देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. केंद्र सरकारच्या शौर्य पुरस्कारांच्या धर्तीवर अतुलनीय शौर्य गाजवणाऱ्यांना स्वातंत्र्यवीर सावरकर शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत अशी घोषणाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 140व्या जयंतीनिमित्त राज्यात स्वातंत्र्यवीर गौरव दिन साजरा केला जात आहे. याचे औचित्य साधून दादर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहात सावरकर यांच्या जीवनावर आधारित शतजन्म शोधिताना या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन रविवारी करण्यात आले. यावेळी मान्यवर उपस्थित होते. विविध नैसर्गिक आपत्तींचे प्रमाण वाढत असून प्रत्येक विभागीय आयुक्तालयाच्या ठिकाणी राज्य आपत्ती प्रतिसाद दल नेमावे, तसेच पालिकांना देखील त्यांच्या स्तरावर आपत्तीत तत्काळ बचाव कार्य करणारी पथके तयार करावीत अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची बैठक झाली. राज्य आपत्ती धोके व्यवस्थापन निधीचा प्रभावीपणे खर्च करा, तसेच कोकण आपत्ती सौम्यीकरण कामे त्वरित सुरू करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या बैठकीत राज्य आपत्ती धोके व्यवस्थापन निधीचा खर्च, कोकण आपत्ती सौम्यीकरण कामे, कोविड तसेच विविध प्रसंगी करण्यात आलेल्या बचाव कार्याचा खर्च, ई पंचनामे, आपदा मित्र, ई सचेत प्रणाली या मुद्द्यांवर मदत आणि पुनर्वसन प्रधान सचिव असीम गुप्ता यांनी सादरीकरण केले. या बैठकीस मुख्य सचिव मनोज सैनिक, पोलीस महासंचालक रजनीश सेठ, इतर सचिव अधिकारी उपस्थित होते. चंद्रयान 2 अपयशानंतर आता 12 जुलै रोजी चंद्रयान 3 प्रक्षेपण करण्यात येणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोकडून याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अवकाश केंद्रातून प्रक्षेपित करण्यात येणारे हे चंद्रयान 23 ऑगस्टपर्यंत चंद्रावर उतरणार असल्याचे सांगण्यात येत आहे. चंद्रयान 3 हे भारताच्या चंद्रयान मोहिमेचा महत्त्वपूर्ण भाग आहे. चंद्रयान 1 आणि चंद्रयान 2 नंतरच्या मोहिमेचा हा 3रा टप्पा असून चंद्राच्या पृष्ठभागावर उतरवून त्याची चाचणी करण्यात येईल. यामध्ये 1 ऑर्बिटर, 1 लँडर आणि 1 रोअर यांचा समावेश असणार आहे. इस्रोच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार चंद्रयान 3 प्रक्षेपणाशी संबंधित सर्व चाचण्यांचे यशस्वी परीक्षण करण्यात आले आहे.